We are studying about the male reproduction system. So in this next part of the system is the epididymal function and sperm maturation. So before going to study epididymal function, we must know about the structure of epididymis. Already we studied about the structure. You see here, this one is the epididymis, which can be differentiated into three parts, that is upper one is head, middle body, and posterior one is the tail of the epididymis. So the epididymis is 6 meters long, and highly it is a coiled duct. Now we will see about the function of epididymis. So this epididymis mainly functions as a storehouse for sperms. So in testes, the sperms are produced in this region, and they are transferred from this region to the epididymis via fossa efferentia. And during the ejaculation, the sperms are transported to vas deferens. In the epididymis, sperms receive immunoprotein. म्हणजे ह्याच्यामध्ये इम्युनोप्रोटीन्स तयार केलं जाते ह्या इपिडिडेमिस. आता ही इम्युनोप्रोटीन्स काय करते? इट मीन्स अ सफिशियंट केअर इज टेकन. म्हणजे इथं जी स्पर्म्स प्रोडक्शन होणार आहेत त्याचं केअर किंवा त्याचं नरिशमेंट इथं केलं जाते. इन द सेन्स दॅट नो अँटीबॉडीज आर फॉर्म्ड अगेन्स्ट दी स्पर्म्स. म्हणजे ह्याच्यामध्ये आता हे बॉडीमध्ये जाणार असते आणि कुठलाही सबस्टन्स किंवा फॉरेन बॉडीज आपल्या बॉडीमध्ये आल्यानंतर त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार केलं जाते. सो फॉर दिस पर्पज द ऑटो इम्युनिटी इज प्रिव्हेंटेड. म्हणजे ह्या इम्युनोप्रोटीनमुळं ह्या बॉडीमध्ये जी अँटीबॉडीज तयार होणार आहेत ते काय करते? थांबवते, इनिबिट करते. कोण? दॅट इज द इम्युनोप्रोटीन्स. देन नेक्स्ट फंक्शन, इपिडिडेमिस ॲड्स सम कोलेस्ट्रॉल इन द स्पर्म मेम्ब्रेन मेकिंग इट टफ. म्हणजे ही जी इपिडिडेमिस आहे ही काय करते? त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल ॲड करते. कोलेस्ट्रॉल ॲड केल्यानंतर जी स्पर्म मेम्ब्रेन आहे ते टफ होते, हार्ड होते. देन द स्पर्म्स ॲक्वायर देअर फर्टिलिटी ॲबिलिटी अँड फॉरवर्ड मोटिलिटी प्रॉपर्टीज इन इपिडिडेमिस. दिस इज कलेक्टिवली कॉल्ड ॲज स्पर्म maturation. That means if the sperms taken out from a testis, they are unable to fertilize the egg. म्हणजे टेस्टिस मधनं आपण जर ती स्पर्म्स काढले तर ती फर्टिलाइज होत नाही आहेत. दे मस्ट हॅव टू पास थ्रू इपिडिडेमिस टू अचीव दॅट ॲबिलिटी. म्हणजे फर्टिलायझेशन ॲबिलिटी येण्यासाठी त्या इपिडिडेमिसमधून पास व्हायलाच पाहिजे. द स्पर्म मॅच्युरेशन इन इपिडिडेमिस इज ऑल्सो कॉल्ड फिजिओलॉजिकल रायपनिंग. म्हणजे ही जी स्पर्म्स मॅच्युअर होते त्याला म्हणायचं फिजिओलॉजिकल रायपनिंग. देन नेक्स्ट, फंक्शन्स ऑफ असेसरी ग्लँड्स. Accessory glands means they are associated with the reproductive system. So they are called the accessory glands. That is, these glands help in the reproduction. So first gland is the seminal vesicle.
there are two seminal vesicles. So these produce alkaline secretion, and this secretion forms about the 60% of the volume of semen. म्हणजे ही जी अल्कलाइन सिक्रेशन आहे ही टोटल सिमेनमध्ये 60% आहे. सिमेन मीन्स नॉट ओनली दी स्पर्म्स, त्याच्यामध्ये बाकीची ही सगळी घटक ॲड असते. अँड इट्स पी एच इज 7.4, म्हणजे ती जी अल्कलाइन सिक्रेशन आहे त्याचं पी एच आहे 7.4. सो दिस सिक्रेशन कंटेन्स, आता ही जी अल्कलाइन सिक्रेशन आहे याच्यामध्ये काय आहे, इट कंटेन्स फ्रुक्टोज, देन क्लॉटिंग प्रोटीन्स अँड प्रोस्टॅग्लँडिन्स. आता ही जी तिन्ही कंपोनंट्स आहेत अल्कलाइन सिक्रेशनमध्ये, कुठली, फ्रुक्टोज, क्लॉटिंग प्रोटीन्स अँड प्रोस्टॅग्लँडिन्स, ह्याची फंक्शन्स काय. द फंक्शन ऑफ फ्रुक्टोज इज द सोर्स ऑफ एनर्जी फॉर स्पर्म्स. स्पर्म्सला लागणारी जी एनर्जी आहे ह्या फ्रुक्टोजकडून मिळत असते. देन द क्लॉटिंग प्रोटीन्स, द क्लॉटिंग प्रोटीन्स हेल्प्स द सिमेन टू अंडरगो कॉयगुलेशन आफ्टर इजॅक्युलेशन. दिस प्रिव्हेंट्स द लॉस ऑफ सिमेन थ्रू फिमेल जनाइटल ॲपरचर आफ्टर द ॲक्ट ऑफ कॉप्युलेशन इज ओव्हर. म्हणजे ही जी क्लॉटिंग प्रोटीन्स आहेत ही सिमेन काय करते, कॉयगुलेशन करायचं काम करते, दॅट इज आफ्टर द इजॅक्युलेशन. म्हणजे जी लिक्विड असते ती जरासा सेमी सॉलिड फॉर्ममध्ये तयार करत असते. नाऊ द थर्ड सबस्टन्स, दॅट इज द प्रोस्टॅग्लँडिन्स. द प्रोस्टॅग्लँडिन्स ऑफ द सिमेन स्टिम्युलेट युटराईन कॉन्ट्रॅक्शन्स. युट्राईन कॉन्ट्रॅक्शन्स स्टिम्युलेट केल्यानंतर काय होते, दीज कॉन्ट्रॅक्शन्स कॅरी द सिमेन टुवर्ड्स द ओविडक्ट्स वेअर फर्टिलायझेशन टेक्स प्लेस. म्हणजे ज्या वेळेला स्पर्म्स इजॅक्युलेशन होते कुठं, दॅट इज इन द युटरस, ही प्रोस्टॅग्लँडिन्स त्या युटरसमध्ये जाऊन युट्राईन कॉन्ट्रॅक्शन करते. म्हणजे त्या युटरसमधली जी मसल्स आहेत त्याला स्टिम्युलेट करते आणि ती कॉन्ट्रॅक्ट होते. आणि ही कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर ही सिमेन कनेक्ट जाते, दॅट इज टुवर्ड्स द ओव्हिडक्ट. आणि ह्या ओव्हिडक्टमध्ये द फर्टिलायझेशन ऑफ द स्पर्म्स विथ एग्स टेक्स प्लेस. द अल्कलाइन नेचर ऑफ सिमेन इज हेल्पफुल इन न्यूट्रलाइजिंग द ॲसिडिक एन्व्हायरमेंट ऑफ द युरेथ्रा. म्हणजे ही जी अल्कलाइन नेचर आहे सिमेनचं ते काय करते, त्या युरेथ्रामध्ये ॲसिडिक कंडिशन असते, ही ॲसिडिक कंडिशन न्यूट्रलाइज करण्यासाठी ही मदत करतात. दॅट इज द युरिन कंटेंट इज ॲसिडिक इन नेचर as well as the acidic environment of the female reproductive tract which otherwise would inactivate and kills the sperms. म्हणजे त्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकमधला जो कंडिशन आहे दॅट इज ॲसिडिक कंडिशन त्याचंसुद्धा न्यूट्रलाइज करते. नाहीतर काय होणार, दॅट इज द स्पर्म्स वूड इनॲक्टिव अँड किल्स. म्हणजे तिथं गेल्यानंतर ॲसिडिक कंडिशनमध्ये ही सगळी स्पर्म्स किल होतात.